मान्य मतदार बंधू आणि भगिनींनो नमस्कार। गोंडपिंपरी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक सन 2023 आमचे प्रेरणास्थान अमरभाऊ गोडलावार, जिल्हा परिषद माजी सदस्य चंद्रपूर, तसेच दीपकदादा सातपुते, पंचायत समिती सभापती गोंडपिंपरी यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टी समर्पित कृषी उत्पन्न बाजार समिती गोंडपिंपरी परिवर्तन शेतकरी विकास आघाडी ग्रामपंचायत गटाचे अधिकृत उमेदवार, सर्वसाधारण गटातून उभे असलेले नंबर 1 चे उमेदवार चंद्रजीत बापूराव गव्हारे, नंबर 2 चे उमेदवार विनोद मनोहर पाल, अनुसूचित जाती जमाती गटातून उभे असलेले नंबर 2 चे उमेदवार समीर दत्तूजी निमगडे, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक गटातून उभे असलेले नंबर 1 चे उमेदवार संदीप जनार्दन पौरकार यांचं बोधचिन्ह आहे कपबशी। कपबशी येणार विकास घडणार। चला तर परिवर्तनाचा शिलेदार होऊया आणि कपबशीलाच निवडून आणूया। गोंडपिंपरी तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्यांना विनंती आहे की कपबशी या बोधचिन्हासमोरील रबरी पुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमतानं विजयी करा। मतदान दिनांक रविवार रोजी 30 एप्रिल 2023 ला, वेळ सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत। आली बघा आपली कपबशी आली बघा आपली कपबशी आली बघ। आली कपबशी मुंगाट कपबशी मुंगाट कपबशी मुंगाट आली कपबशी मुंगाट कपबशी मुंगाट कपबशीला वोट द्या हो, कपबशीला वोट द्या, हे विचार करून नीट द्या हो, कपबशीला वोट द्या। विरोधकांना देऊ धक्का, विरोधकांना देऊ धक्का, मारा कपबशीवरती शिक्का, विरोधकांना देऊ धक्का।